मित्रांनो नमस्कार. टायखे हेल्थ केअर आपल्या सेवेत घेऊन आली आहे 100% आयुर्वेदिक व नैसर्गिक घटक असलेले जडीबुटींनी युक्त मॅक्स ब्रीथ सिरप. जुनाट खोकला, अस्थमा, फुफ्फुसांचे विकार, श्वासनलिकेला येणारी सूज, पांढऱ्या उतिकांची अनावश्यक वाढ, सलग येणाऱ्या शिंका, छातीतील घरघर, वारंवार होणारी सर्दी पडसे, नाकातून सलग वाहणारे पाणी, छातीत कफ जमा होणे, श्वसनाला त्रास होणे, या सर्व समस्यांवर मॅक्स ब्रीथ अतिशय प्रभावीरित्या काम करते. घशात होणारी खवखव, अचानक येणारी दम्याची उबळ, अस्थमाचा अटॅक यावर मॅक्स ब्रीथ काही क्षणातच फायदा देते. छातीत चिटकून राहणारे कफ सैल करते. जुनाट खोकला, सर्दीपासून त्वरित आराम देते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवून दम्याच्या प्रवृत्तीस कमी करते. श्वासनलिकांना मोकळे करून श्वसन संस्थेला होणारे संसर्ग टाळते. फुफ्फुसांना मोकळे करून श्वासाची आदान प्रदान सोपी व सुखकर करते. आंतरिक दाह कमी करून श्वसन संस्थेची सूज उतरवते. मित्रांनो, आपल्या स्वतःला व आपल्या परिवाराला सर्व प्रकारच्या जंतू संसर्ग रोगांपासून वाचवण्यासाठी आजच ऑर्डर करा. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर आहे 8888 690 436 8888 690 436.